Hi, ma'am. Yeah, this is Aruna from Quality Department. First of all, congrats for your placement, Atul. Thank you, ma'am. Thank you. Yeah, it's just a feedback interview. We'll start up. Yes, ma'am. Okay. Yeah, can you introduce about yourself, Atul? Thank you, ma'am. Good afternoon, ma'am. I would like to introduce myself, Atul Khapre. I am basically from Nagpur, and I did my graduation completed in civil engineering from Nagpur, Govindra Vanjari College of Engineering. That's it. Okay. How did you get to know CMTI? CMTI, my friends told me, माझे मित्र आहेत त्यांनी मला CMTI बद्दल सांगितलं की बँगलोरला एक CMTI कोर्स CACM कोर्स चालतो. त्या कोर्सने तुम्हाला प्लेसमेंट सुद्धा मिळतं आणि तुम्हाला छानपैकी नॉलेज मिळतं कारण की तिथे बेस्ट ट्रेनर अवेलेबल आहेत. अशोक सर आहेत, नटराजन सर आहेत आणि भरपूरसे असे बाहेरचे ट्रेनर आहेत जे तुम्हाला छान प्रकारे एक्सप्लेन करतात. That's it. Okay. Then what and all you learned in CMTI, the courses, syllabus, and the subjects? CMTI मध्ये तुम्हाला मेथोडॉलॉजी शिकायला मिळेल. कन्स्ट्रक्शन बद्दल सिक्वेन्सेस काय असतात, तुम्हाला मेथोडॉलॉजी काय असतात, तुम्हाला डिझायनर्स काय असतात, स्ट्रक्चर बद्दल पुष्कळ सारे असं नॉलेज आहेत जे तुम्हाला इथून तुम्ही गेन करू शकता. तर हे बेस्ट प्लॅटफॉर्म आहे CMTI. Okay. Then how was the trainers in the CMTI during the classes and in the sites also? CMTI मध्ये जे ट्रेनर आहेत ते तुम्हाला काही डिफिकल्टीज असलं किंवा काही प्रॉब्लेम असलं तर तुम्ही त्यांना कधी पण काही विचारू शकता, न चुकता न घाबरता, कारण ते खूप हेल्पफुल आहेत सगळ्या स्टुडंटसाठी. आणि तुम्ही प्रयत्न करा त्यांना काही डाऊट असलं तर. Okay. Then what about CMTI app? How did that help you? CMTI ऍप हे युजर फ्रेंडली आहेत. त्याच्यामध्ये सगळं काही कव्हर केलेलं आहे. तुम्हाला काय जे काही असेल कोर्सेसमध्ये प्रॉब्लेम, इंटरव्ह्यू कसा क्रॅक करायचं, कसं तुम्हाला इंडस्ट्रीजमध्ये काय काय मागतं, त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये तुम्हाला दिसेल. आणि ते युजर फ्रेंडली आहे, खूप हेल्पफुल आहे फ्रेशरसाठी आणि एक्सपिरियन्स होल्डर दोघांसाठी. Okay. Then how was the interview process? How did you crack the interview and all? मला CMTI जो ऍप आहे त्याच्यावरून मला खूप फायदा झाला, कारण की त्या ऍप मध्ये तुम्हाला कव्हर केलेला आहे की इंटरव्ह्यू कसा क्रॅक करायचा. माझा तर इंटरव्ह्यू माझे 2 राऊंड झाले. पहिला राऊंड बेसिक्स राहिला आणि दुसरा राऊंड टेक्निकल राहिला. तर तो जो ऍप आहे तो माझ्यासाठी खूप जास्त हेल्पफुल ठरला आहे. इंटरव्ह्यू कसं क्रॅक करायचं, कसं कम्युनिकेशन स्किल बोलायचं, इंटरव्ह्यू मध्ये काय काय क्वेश्चन्स केले जाणार, त्या सगळं थिंग्स त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. Okay. Then what about CMTI staffs? How was their coordination during the placements and all? CMTI मध्ये जे स्टाफ मेंबर्स आहेत, अशोक सर आहेत, नटराजन सर आहेत, ते सगळे तुम्हाला काही ना काही नवीन गोष्टी शिकवतात. कारण तुम्ही जेव्हा कॉलेजमधून निघता तेव्हा तुम्हाला तितकं काही थेरॉटिकल नॉलेज असतं, तुम्हाला प्रॅक्टिकली नॉलेज नसतं. तर तुम्हाला ते इंडस्ट्रियल मध्ये काय रिक्वायरमेंट मागतात, काय तुम्हाला द्यायचं आहे, काय तिथे तुम्हाला परफॉर्मन्स असेल, तुमच्या जॉबला तुम्हाला काय मागणार, ते तुम्हाला सगळं तिथे कव्हर केलं जातं. ते Okay. Then what do you want to say to your friends and juniors about CMTI? मी मी जेणेकरून सगळ्या मित्रांना मंडळींना हे सांगेल की तुम्ही या इथे फर्स्ट टाइम तुम्ही येऊन बघा. तुम्ही ट्रेनिंग कसं काय होतात ते बघा तुम्ही, कारण तुम्हाला कॉलेजमध्ये कोणत्याही गोष्टी तुम्हाला इतकं प्रॉपरपणे शिकवलं जात नाही. आणि तुम्ही इथे येऊन जा, तुम्हाला एक ट्रस्ट येईल आणि स्वतःला एक खूप विश्वास बसेल की मी जे काही असेल ते मी करतो समोर, आणि तुम्हाला खूप कॉन्फिडन्स येईल. Okay. Yeah, Atul, that was a good feedback from your side. And like all the best for your future. And once again, congrats for your placement, Atul. Thank you. Thank you. All the best. Thank you, ma'am. Thank you.